हे जे फुलपाखरू आहे, ॲटलास मॉथ म्हणतात याला, किंवा ह्याला एक मराठीत पतंग पण म्हणतात. हा एकदम रेअर आहे. हा सहसा कुठं भेटत नाही. ह्याला बघण्यासाठी लोक तरसत असतात. हा मोस्टली मेल असावा आणि ह्याच्यावरती ह्याचे नागासारखं काही नागासारखं मार्किंग आहे याला. मागच्या वर्षी पण आमच्याकडे हा दिसला होता सेम पिरियडमध्ये, आणि ती फिमेल होती. हा मेल आहे.